भांडवली निधी विकास कामांसाठी खर्च करू नका, तो महापालिकेच्या कर्मचाऱ्यांचा हक्काचा पैसा आहे, असं म्हणत कामगार कृती समितीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. सोलापूर महानगरपालिकेच्या अंदाजपत्रकीय तरतुदीत प्रत्येक नगरसेवकाला विकास निधीबरोबरच भांडवली निधीही उपलब्ध करून दिला पाहिजे, अशी मागणी नगरसेवकांकडून पालिका पदाधिकाऱ्यांकडे होत आहे. भांडवली निधी हा नगरसेवकांना मिळालाच पाहिजे अशी सकारात्मक बाजू घेऊन पदाधिकाऱ्यांनी पालिका आयुक्त यांच्याकडे विचारणा केली असता पालिका आयुक्तांनी भांडवली निधी न देण्याचा निर्णय कळवला होता. अशा या वातावरणात कामगार कृती समितीच्या वतीनं महापालिका प्रशासन यांच्या वादात उडी मारत भांडवली कामात या निधीतूनच महापालिका कर्मचाऱ्यांचा पगार झाला पाहिजे, शासनाकडून मिळणारं अनुदान आमच्या हक्काचं आहे म्हणून अंदाजपत्रकीय सभेपूर्वी कामगारांनी महापालिकेच्या आवारात घोषणाबाजी करत ठिय्या आंदोलन करण्यास सुरुवात केली. सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांना गेल्या 8 दिवसापूर्वी आम्ही पत्र दिलेलं आहे. या सोलापूरचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचे जकात बंद केली, एलबीटी बंद केलं आणि त्या अनुदानापोटी जीएसटी लागू केले आणि जीएसटीच्या अनुदानापोटी आमच्या कामगार कर्मचाऱ्यांना 18.60 हजार रुपये हे राज्य शासन आम्हाला अनुदान म्हणून देतोय. या अनुदानामध्ये आमच्या कामगार कर्मचाऱ्यांचा पगार, पेन्शन धारकांचा पेन्शन आणि त्याचबरोबर दरमहाचा लाईट बिल याच्यामध्ये हा सगळा पैसा निघून जातो. प्रभाग विकासाच्या नावाखाली भांडवली निधी खेचण्याचा प्रयत्न महापालिका पदाधिकारी करत आहेत तो आम्ही कदापिही यशस्वी होऊ देणार नाही, अशी प्रतिक्रिया कामगार नेते अशोक जानराव यांनी व्यक्त केली.